ओके. तर तुम्हाला हा प्रवास आपला हा सुरू झालेला आहे. भगवद्गीतेचा हा प्रवास आहे 18 दिवसांचा आणि हा अखंड असा 18 दिवसांचा प्रवास आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक अध्याय हे एकमेकांशी सुंदरपणे गुंफलेले आहेत. प्रभुपादांचं तात्पर्य इतकं सुंदर आणि सुलभ आहे, की मला असं वाटतं प्रत्येक अध्याय झाल्यानंतर प्रत्येकाने निश्चित प्रयत्नांनी ते तात्पर्य पूर्ण वाचावं आणि निश्चितच ते जास्तीत जास्त आत्मसात करायला तुम्हाला मदत करेल. कारण 18 दिवसांच्या या प्रत्येक दिवशी 1 तासामध्ये खूप कठीण जातं. कारण हा अध्याय पूर्ण संपवणं, पण प्रयत्न हा असतो, की भगवंत आणि अर्जुनाचे संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. आणि निश्चितच तुमची तयारी कुठेतरी पुढच्या दुसऱ्या टप्प्यासाठी करायची आहे. आपले पुढचे टप्पे सुद्धा अभ्यासाचे आहेत. जे दुसरा टप्पा आपण आता भगवंतांच्या कृपेने खूप आनंद होतो सांगायला, की आपण दुसरा टप्पा हा मराठीमध्ये सुरू केलेला आहे. आणि त्याचा वर्ग हा नवीन वर्गही सुरू होणार आहे सप्टेंबर अखेरीस. तर यासाठीच म्हणजे सांगण्याचा अर्थ तुम्हाला, की दुसऱ्या टप्प्याची तयारी कारण कुठेतरी सखोल आहे. भगवद्गीता मला वाटतं एक जन्मही आपल्याला अपुरा पडेल हो. इतकी भगवद्गीता खोल आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला नव्याने ती तुम्ही नव्याने पुन्हा-पुन्हा जाणू शकता भगवद्गीतेला आणि अशी ही इतकी सखोल भगवद्गीता जाणण्यासाठी मला असं वाटतं हा जन्मही आपल्याला अपुरा पडेल. पण निश्चित आपण प्रयत्न करूया आणि तोच प्रयत्न आहे आणि आज नामनिष्ठ प्रभूजींच्या अ, अ, मार्गदर्शनाखाली आम्ही हा वर्ग घेतोय आणि म्हणूनच सुरुवात करण्यापूर्वी मी भगवंतांचं आपण स्मरण करूया. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग दंडवत करूया. भगवंतांचं हे रूप आहे, नृसिंहाचा अवतार आहे. त्यालाही साष्टांग दंडवत. आणि नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत, मंगलोर मंदिराचे, जे तुम्हाला ललिता माताजींनी सर्व सांगितलंच असेल पहिल्या अध्यायामध्येच. आणि अशा या नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली हे वर्ग सुरू झालेले आहेत. 2020 मध्ये पॅन्डेमिकमध्ये जिथे परिस्थिती अतिशय बिकट होती आणि अशामध्ये कुठेतरी कुठेतरी आपण म्हणतो ना, एक अतिशय सुंदर असा कुठेतरी किरण आणि असा आपल्याला एक सुंदर रीतीने भगवद्गीतेचं हे ज्ञान आपल्याला या माध्यमातून मिळालेलं घरामध्ये बसून. आणि मला असं वाटतं खूप, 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 खूप भाग्यवान आहोत आपण. आणि आज भगवंतांच्या कृपेने मी हा तुमच्यापुढे हे ज्ञान मांडू शकतेय आणि हे संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. ही खरोखर भगवंतांची कृपा आहे आणि त्यासाठी खूप, खूप, खूप भगवंतांना धन्यवाद आहे आणि भगवंतांची आपण प्रार्थना करतोच आहोत. त्याबरोबर नामनिष्ठ प्रभूजींचं मी जे सांगितलं, की जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या सगळ्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत सुंदर रीतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे वर्ग चालू आहेत. 12 भाषांमध्ये हे वर्ग चालू आहेत आणि अशा या टप्प्यावरच आपण आज 18व्या अध्यायामधल्या 9व्या अध्यायावरती आहोत. खूप आनंद होतो सांगायला, की अ, अ, आता 41वी बॅच सुद्धा लॉन्च झालेली आहे आणि लवकरच ती 9 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. आणि अशा या 40 बॅच पूर्ण होतायत. म्हणजे खरोखर खूप आनंद आहे. भगवंतांची कृपा आहे. आज मार्गदर्शन आहे नामनिष्ठ प्रभूजींचं आणि त्याखाली 12 भाषांमध्ये हे सगळे वर्ग चालू आहेत. त्याचा खूप आनंद आहे आणि असेच हे वर्ग 108 वर्ग करावेत अशी नामनिष्ठ प्रभूजींचा मानस आहे. आणि कुठेतरी आपण म्हणतो तसा खारीचा वाटा म्हणून आम्ही सर्व भक्त मिळून ही सेवा करण्याचा प्रयत्न करतोय आणि भगवंतांचं हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. तर असं हे 8व्या अध्यायात तुम्ही काल जाणलं असेल, की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करणं म्हणजे काय? काल माताजींनी तुमचा 7वा आणि 8वा अध्याय घेतलाय. जिथे तुम्ही बघितलंय, की भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत, परा आणि अपरा शक्ती. मग भगवंतांची आध्यात्मिक शक्ती जी पराशक्ती आहे आणि अपराशक्ती ही भगवंतांचीच आहे. परंतु कुठेतरी आणि या अपराशक्तीचाच आपण एक भाग आहोत. मनुष्य हा जो 84 लक्ष योनीतून जन्म घेणारा जीव आहे, हा या अपराशक्तीचा नाही तर पराशक्तीचा भाग आहे. आणि ही अपराशक्ती म्हणजे एक भौतिक प्रकृती आहे, जी भगवंतांचीच निर्मिती आहे. मग आध्यात्मिक प्रकृती ही भगवंतांची आणि भौतिक प्रकृती ही भगवंतांनीच निर्माण केलेली आहे. परंतु भगवंतांनी ही जी सूट दिलेली आहे ना, ही जी इच्छेची सूट दिलेली आहे. कारण मनुष्य जिथे कुठेतरी इच्छा करतोय, कुठेतरी मला हे हवंय, मला ते हवंय आणि म्हणूनच या इच्छांद्वारे कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे का मग या भौतिक जगामध्येच गुरफटून राहायचं आहे, हे भगवंतांनी सोडलंय तुमच्यावरती. कारण भगवंत कुणावरही स्वतःला लादत नाही. त्यांनी निर्मिती केलेली आहे. पण आजच्याही अध्यायात आपण जाणणार आहोत, की कशाप्रकारे ते तटस्थ आहेत या सगळ्यापासून. आणि म्हणूनच भगवंत ज्ञान देत आहेत आणि हे ज्ञान भगवद्गीतेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
आणि हे ज्ञान आपण आत्मसात करायचा जास्तीत जास्त जितका प्रयत्न करू तितकं भगवंत सांगतायत, की आजच्या या सुंदर अध्यायामध्ये मग या भक्ती मार्गावरती आपण आहोत. 7व्या अध्यायापासून या भक्ती मार्गाला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणूनच ज्या शक्तींना भगवंतांनी ज्या ज्या आपण भगवंतांच्या विभूती ज्या 10व्या अध्यायात जाणणारच आहोत, परंतु ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण जाणलं, की पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये मी आहे, बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये मी आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांचं जे स्थान आहे, की भगवंत सांगतायत अशा प्रकारे तू मला इथे पूजा, माझी उपासना करू शकशील. आणि म्हणूनच अर्जुनाला भगवंतांनी हे कमी स्वरूपावर म्हणजे कुठेतरी 7व्या अध्यायात संक्षिप्त स्वरूपात आपल्याला हे कळलंय, जे आपल्याला 10व्या अध्यायामध्ये भगवंतांच्या सर्व विभूतींचं दर्शन होतं. आणि मग त्या सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी सांगितलेल्या आहेत. परंतु त्याआधी मग 7वा अध्याय आणि 8वा अध्याय असा काल तुम्ही दोन्हीही जाणलेला आहात. तर त्यात ते कुठेतरी हे सगळं भक्तियोगाचाच मार्ग आहे. तर हे एकमेकांशी संलग्न आहे. आणि म्हणूनच जिथे 7व्या अध्यायाची शेवट होतो, तिथे 8व्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे, की मग मृत्यू समयी अशा भगवंतांचं स्मरण करणं, की मृत्यू समयीही भगवंत आपल्या स्मरणात राहावे त्यासाठी काय केलं पाहिजे? आणि हा भक्तीचा सुंदर मार्ग हा भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि कशा प्रकारे मग ही ही भक्ती कशी केली पाहिजे? ज्या भरत महाराजांचं तुम्ही काल उदाहरण बघितलं, की मग भरत महाराज हे अगदी भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले होते. भक्ती मार्गावरती आपण 9 टप्पे बघितलेले आहेत. मग जिथे श्रद्धा मनामध्ये महत्वाचं आहे. पुढे जाण्यासाठी त्या 9व्या टप्प्यावरती पोहोचण्यासाठी बरेच बरेच जन्म किंवा बरेच जन्मच मला वाटतं घ्यावे लागतील. परंतु ती जी श्रद्धा मनामध्ये असेल, तर मला वाटतं ते मार्ग मिळायला निश्चितच कुठेतरी सुलभ असेल आणि म्हणून ही श्रद्धा ह्या भक्तीचा पहिला टप्पा आहे. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, त्यानंतर भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती असे 9 टप्पे आहेत. मग या 9 टप्प्यावरून जाताना श्रद्धा मनामध्ये असेल तर निश्चितच तो साधू संघ आणि भजन क्रिया या माध्यमातून आपण आजही बघणार आहोत. सततम कीर्तयंतो माम, की भगवंतांचं नामस्मरण करून आणि मग ज्या साधू संघामध्ये मग या ज्या डिव्होटीजच्या आणि ज्या भक्तांच्या संलग्नतेमध्ये आपण राहतो, भक्तांच्या सहवासामध्ये राहतो, तेव्हा निश्चितच त्या भक्ती मार्गाला कुठेतरी खतपाणी दिलं जातं आणि निश्चितच त्या श्रद्धेला अजूनच जपलं जातं आणि कुठेतरी तो प्रगतीचा मार्ग आपल्याला मिळू शकतो. आणि मगच आपण या भौतिक हे दुःखालयमय हो. कालच्या या अध्यायांमध्ये तुम्ही दोन्ही अध्यायांमध्ये कुठेतरी जाणलं असेल, की हे अशाश्वतम दुःखालयमय कुठेतरी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्यामध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि म्हणूनच या दुःखालयामध्ये की कशा प्रकारे यापासून मुक्ती मिळवायची असेल, तर त्यासाठी निश्चितच भगवंतांचं स्मरण आणि या भक्तीचा मार्ग निश्चितच या भौतिक जगतामध्ये पुन्हा तुम्हाला जन्म घ्यायला लागणार नाही, याची निश्चित भगवंत ग्वाही देतायत, खात्री देतायत. आणि म्हणूनच ज्या मृत्यू समयी जे जे स्मरण केलं जाईल, तोच जन्म तुला दुसऱ्या जन्मी मिळेल. तोच जन्म तुला पुढचा अ, असणार आहे. हे भगवंतांनी सांगितलेलं आहे कालच्या अध्यायामध्ये. ज्या भरत महाराजांचं उदाहरण आपण घेतलं, ज्या अजामिलाची आपण कथा ऐकलेली आहे. आणि म्हणूनच मृत्यू समयी की ज्या भरत महाराजांनी मग भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत जाऊन सुद्धा नंतर कुठेतरी एकच चूक त्यांना भोवली, की ज्या हरिणामध्ये ते गुंतून पडले. आणि त्या हरणाच्या पाडसामध्ये इतके गुंतून पडले, की त्यांचं आयुष्य पूर्ण हरिणमय झालं होतं. आणि म्हणूनच जेव्हा हा देह त्यागण्याची वेळ आली, तेव्हा त्या हरणामध्ये जीव गुंतलेला होता आणि त्या हरणाचेच विचार मनामध्ये होते आणि म्हणूनच पुढचा जन्म देखील हरणाचाच मिळालेला आहे. परंतु ज्या भरत महाराजांनी भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत जे गेलेले आहेत, त्यांना त्या हरणाचा जन्म मिळूनही त्या हरणाच्या जन्मातही त्यांनी ती भक्तीचा मार्ग सोडलेला नाहीये. आणि म्हणूनच त्यांनी जे जे कानावरती त्यांच्या पडलं, की जे नामस्मरण त्यांनी मग हे एक्सेप्शनल आहे. जसं आपण म्हणतो, की प्राण्यांना तितका इंटेलिजन्स आपण म्हणतो, की प्राण्यांपासून मनुष्य वेगळा आहे. परंतु ती बुद्धिमत्ता मनुष्याला कुठेतरी वेगळेपणा देतीये. पण असे हे जे एक्सेप्शनली मग ज्या भरत महाराजांनी तो जन्म घेतलेला आहे, त्या भरत महाराजांनी त्या हरणाच्या जन्मामध्ये सुद्धा ती भक्ती निभावलेली आहे. कारण हिरवं
गवत खाल्लेलं आहे, त्यानंतर श्रवणम म्हणजे त्यांच्या कानावरती तो मंत्र जप पडलेला आहे आणि जो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे असं कीर्तन कानावरती पडलेलं आहे आणि म्हणूनच पुढचा जन्म त्यांना पुन्हा जड भारताचा मिळालेला आहे. अशा प्रकारे मग त्यांना त्या त्या दुःखापासून आणि नंतर मग त्यांना मुक्ती मिळालेली आहे. परंतु कुठेतरी जर मृत्यू समयी ते स्मरण केल्या गेल्यामुळे त्यांना तो हरणाचा जन्म घ्यावा लागला. तेच आपण अजामिलाचं उदाहरण ऐकलं, की त्यांनी शेवटी नारायण हे शब्द उच्चारलेले आहेत. जिथे नारायण म्हटल्यानंतर विष्णुदूत सुद्धा आलेले आहेत. यमदूत न्यायला आलेले आहेत, विष्णुदूत आलेले आहेत. कुठेतरी बोलाचाली म्हणजे तिथे कुठेतरी चर्चा झालेली आहे. चर्चा विनिमय होऊन की अजामिलांना एक संधी दिली जाते आणि म्हणूनच त्यांना नरक यातनाही भोगायला लागत नाही, कारण कुठेतरी पुण्य थोडंफार जे केलेलं असतं आणि मृत्यू समयी ज्या नारायणाचं नामस्मरण केलेलं असतं, मग जरी त्या मुलाचं नाव म्हणून घेतलेलं असतं तरी भगवंतांचं नामस्मरण केल्यामुळे त्यांना ती एक संधी मिळालेली आणि त्या पुढच्या जन्मामध्ये मग अजामिला आपलं जे काही पुण्य होतं ते त्याच पुण्य मार्गावर जाऊन आपला भगवत धामाचा प्रवास त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि पुन्हा त्यांना मुक्ती मिळालेली आहे आणि मग त्यांना वैकुंठवास मिळालेला आहे, जिथे विष्णुदूत त्यांना घ्यायला येतात. आणि म्हणूनच असा या भक्तीचा मार्ग आणि अशा या भक्तीच्या मार्गाला जसं पापी लोक सुद्धा मग जे आधी पापामध्ये असतील तरी पण ज्यांनी या भक्तीच्या मार्गाला स्वीकारलेलं आहे ते निश्चितच या पापापासून सुद्धा मुक्त होतील, ज्याचं आपण उदाहरण ऐकलेलं आहे. ज्या मृगारींचं आपण उदाहरण ऐकतो, ज्या वाल्मिकींचं आपण उदाहरण ऐकतो, ज्यांनी सुंदर असं रामायण रचिलेलं आहे आणि अशा या वाल्मिकींना सुद्धा कुठेतरी पापामध्ये म्हणजे त्यांनी सुरुवात सुद्धा मग मरा मरा, कारण त्यांना राम राम सुद्धा म्हणता येत नव्हतं, परंतु ते नामस्मरण भगवंतांपर्यंत पोहोचलेलं आहे. जरी ते मारा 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 सुरुवात केलीये तरी त्याचं रामा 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 झालंय आणि मग जेवढं तप केलं गेलं आहे त्या तपाने वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे आणि ज्या नारद मुनींनी त्यांना हे ज्ञान दिलेलं आहे आणि जे भगवंतांविषयीचं ज्ञान दिलेलं आहे. अशा या सुंदर भक्तीच्या मार्गामध्ये मी कुठेतरी स्वतःला नियंत्रित करतेय. खूप बोलायला आहे आणि खूप सांगू शकतोय, पण म्हणूनच तर दुसऱ्या टप्प्यावर निश्चित यावं तुम्ही, कारण या 18 दिवसांमध्ये हे वर्ग संपवणं हे कुठेतरी एक टास्क असतो आणि म्हणूनच ते ज्ञान सुद्धा कुठेतरी सीमित करायला लागतं आणि म्हणून तेवढ्याच प्रमाणामध्ये तुमच्या पर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. एक मिनिट. तर अशा या राजगुह्य अशा योगाला आपण सुरुवात करणार आहोत. भक्तीचा हा सुंदर अध्याय आहे आणि यामध्ये सुंदर भगवंतांनी असं हे ज्ञान दिलेलं आहे. मग भगवंत सांगतायत अर्जुनाला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करीत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत इथे सांगतायत की माझ्या प्रिय अर्जुना. मग अर्जुन प्रिय आहे भगवंतांना, कारण तो भगवंतांचा प्रिय सखा आहे, तो भगवंतांचा लाडका भक्त आहे आणि म्हणून अर्जुनाला भगवंतांनी इथे सांगितलंय की तू माझा मत्सरही करत नाही. बघा मत्सर काय आहे, तुम्ही आधीच्या अध्यायांमध्ये कुठेतरी उल्लेख झाला असेल, ज्या शिशुपालांनी भगवंतांचा मत्सर केलेला आहे त्या शिशुपालाला कशा प्रकारे भगवंतांनी कशा प्रकारे त्याचा वध केलेला आहे. मग ते भगवंतच आहेत की ज्यांनी 99 अपशब्द सुद्धा सहन केलेले आहेत, पण जेव्हा 100 पूर्ण झालेले आहेत तेव्हा 101व्या अपशब्दाला मात्र कुठेतरी क्षमा नव्हती. मग त्या 100 अपराधांना माफ केलं जाईल हा कुठेतरी भगवंतांनी शब्द दिला होता त्यांच्या आत्याला आणि म्हणूनच त्यांनी तो पूर्ण करण्यासाठीच त्यांनी शिशुपालाला तेवढी पाप त्याची सहन केली, परंतु 101व्या अपराधाला मात्र क्षमा नव्हती. आणि म्हणूनच इथे भगवंत अर्जुनाला सांगतायत की हा मत्सर आहे ना, कारण मग आपण जे षड्रिपू बघतोय काम क्रोध मद मोह मत्सर, हे सगळे कुठेतरी काम क्रोध, मग क्रोधाला जसं हनुमंतांचं उदाहरण घेतलंय की या क्रोधाला कुठेतरी अँटीडोट कुठेतरी परिवर्तित करता येऊ शकतं, त्या क्रोधाला भगवंतांच्या सेवेमध्ये घालता येऊ शकतं, तसं आपण अनेक बाकी गोष्टींना घालू शकतो. परंतु हा जो मत्सर आहे ना, हा द्वेष आहे ना, ही भावना अत्यंत वाईट आहे आणि ती कुठेतरी मुळापासून उखडून काढायला लागते आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत. म्हणून 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय की जो माझा मत्सर करतो आहे त्याच्यापर्यंत हे ज्ञान निश्चितच पोहोचू नये.
त्यांना या संवादाचा निश्चितच अभ्यास करण्याचं तितकी त्यांची पात्रता नाहीये. कारण जे भगवंतांचा मत्सर करतायत, मग तितके अज्ञानी आहेत हो ते. कुठेतरी ते अज्ञान आहे, कुठेतरी तो ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतायत, तू मात्र कधीही माझा मत्सर केलेला नाहीयेस, म्हणून ते परमगुप्त असं ज्ञान मी तुला देतोय. जे जे ज्ञानाचा राजा आहे असं ज्ञान भगवंत आज अर्जुनाला देतायत. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे जाणून तू या भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून, कारण हे दुःखालय आहे हो, जी भगवंतांची शक्ती आणि जे भगवंतांचं धाम आहे ते कुठेतरी शाश्वत आहेत. भगवंत आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक जगतामध्ये आहोत. मग ज्या 6 विषयांना आपण बघतो सुरुवातीला, त्याच्यामध्ये ईश्वर प्रकृती, मग हे काळ कर्म आणि ईश्वर, 5 विषय, सॉरी, ईश्वर प्रकृती, काळ कर्म आणि हे सगळे, हे जे आपण जाणण्याचा प्रयत्न करतो, ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म, हे 5 विषय आहेत भगवद्गीतेचे, ज्याच्यावर आधारलेली आहे भगवद्गीता. आणि म्हणूनच या प्रकृती, ही प्रकृती म्हणजे भौतिक प्रकृती, हे जे सगळं आपल्या भोवतीचं भौतिक विश्व आहे, या भौतिक विश्वाला भगवंतांनी दुःखालय म्हटलेलं आहे. कारण हे कुठेतरी अशाश्वत आहे. आणि म्हणूनच इथे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्या समस्यांनी ते ग्रासलेलं आहे. आणि मनुष्याला या जन्मातून, या सगळ्यातून जावं लागतं. परंतु जर भगवंतांचं या भक्तीमध्ये स्वतःला लोटलं तर निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये जन्म घ्यावा लागणार नाही, हे भगवंत आज सांगतायत. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे जे ज्ञान आहे, या ज्ञानाचा महिमा भगवंत सांगताय. हे ज्ञान अत्यंत गोपनीय ज्ञान असं ज्ञान आहे, जे ज्ञानांचा राजा आहे, अत्यंत पवित्र असं ज्ञान आहे. आणि हे अनुभवताना खूप आनंद असा आणि निर्मळ आनंद घेऊ शकतो, जे अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता सांगते. कारण जिथे भगवंत सांगतायत की, मग आपण हे महाभारताचं युद्ध जे बघतोय की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंत का जन्म घेतायत, का प्रकट होतायत? कारण जिथे धर्माचा ऱ्हास होतोय, अधर्माचा प्रकोप होतोय, आणि म्हणूनच धर्माची परिपूर्णता असलेलं ज्ञान भगवंत आपल्याला देतायत. कारण त्या परिपूर्णतेने, त्या सत्याने हे ज्ञान आजमावणं, हे आत्मसात करणं किती किती गरजेचं आहे. आणि म्हणून हे प्रात्यक्षिक ज्ञान, हे प्रॅक्टिकल असं नॉलेज भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायामध्ये भगवंत आपल्याला प्रॅक्टिकल ज्ञान देत आहेत. मग पुढचं ज्ञानयोगामध्ये तर आपल्याला काय खायचंय, म्हणजे तुम्ही सात्विकता आणू शकता, आणि कुठल्या यांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक हे स्वभावही तयार होऊ शकतात, इथपर्यंतचं प्रात्यक्षिक ज्ञान भगवंतांनी दिलंय. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की हे जे सगळं ज्ञान मी तुला सांगतोय, हे धर्माची परिपूर्णता सांगतंय, आणि हे अविनाशी असं ज्ञान आहे, आचरण करण्यास अत्यंत सुलभकारक आहे आणि अत्यंत सुखकारक, मनाला आनंद देणारं असं ज्ञान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे जाणताना मग आपल्याला थोडंसं या ज्ञानाविषयी सुद्धा जास्त जाणायचं असेल तर इतका हा सुंदर भक्तीचा मार्ग, जसं मी म्हटलं की भक्तीचे 9 टप्पे आहेत, तसं नवविध भक्तीच्या सेवा आपण जाणल्या असतील. श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, अशा या नवविध भक्तीच्या. म्हणून हे अत्यंत सुखकारक का म्हटलंय बघा भगवंतांनी. मग हे जे भक्तीचं ज्ञान भगवंत, मग बघा तुम्ही आधी गुह्य ज्ञान बघितलं, गुह्यतरम ज्ञान बघितलं, आणि हे राजगुह्य ज्ञान भगवंत सांगतायत. गुह्य ज्ञान जे आम्ही बघितलं की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, आणि हा आत्मा हा भगवंतांचा, हा परमात्म्याचा अंश आहे. हे शरीर म्हणजे एक वस्त्र आहे हो,
आणि या आत्म्याने धारण केलेलं हे वस्त्र आहे, जो हे आत्मा हे जीर्ण झालेलं हे मलिन झालेलं वस्त्र हे टाकून हे दुसरं वस्त्र धारण करत असतो. जेव्हा हा जीर्ण देह होतो तेव्हा तो जीर्ण देह टाकून आत्मा दुसरं शरीर धारण करतो. हे आपण बघितलं दुसऱ्या अध्यायात. आणि त्यानंतरच्या सलग अध्यायांमध्ये आपण जाणलं की हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, म्हणूनच आपण आध्यात्मिक का आहोत, का आपण पराशक्तीचा भाग आहोत, आपला मूळ स्वभाव अध्यात्म का आहे, ज्या कालच्या 8 प्रश्नांना भगवंतांनी उत्तर दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये अध्यात्म म्हणजे मूळ स्वभाव, आपण मूळ आध्यात्मिक आहोत. हो, अध्यात्म हा आत्मा आध्यात्मिक आहे आणि म्हणूनच तो कुठेतरी भगवंतांचा अंश आहे, कुठेतरी परमात्म्याचा अंश आहे. हे आपण जाणलेलं आहे आधीच्या अध्यायांमध्ये. आणि म्हणून ज्या 8 प्रश्नांना भगवंतांनी काल सगळ्या उत्तरं दिलेली आहेत आणि मग हा परमात्मा कुठे वसतोय, तर तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. आणि म्हणूनच हे सगळं ज्ञान घेताना या नवविध भक्तीच्या सेवा जेव्हा आपण जाणतो, तेव्हा श्रवणम कोणी केलेलं कीर्तनम, मग प्रत्येकाचा उदाहरण दाखल घ्यायला झालो आपण, तर श्रवणम ज्या परीक्षित महाराजांनी भागवतम ऐकलेले शुकमुनींकडून, त्यांचं उदाहरण दिलं जातं की की फक्त अवघे 7 दिवस मिळालेले असतात, की तुला 7 दिवसामध्ये मृत्यूला सामोरं जायचंय, तेव्हा उपभोगायचं कुठेतरी. परीक्षित महाराजांनी फक्त चला मी हे जीवन मिळालंय आता उपभोगून घेतो, हे आणतो ते आणतो, हे खाऊन घेतो ते करून घेतो, तसं नाही. तर त्यांना जाणायचं होतं भगवंत कोण आहे. आणि म्हणूनच त्या भगवंतांविषयी जाणण्याचं जे औत्सुक्य होतं आणि त्या औत्सुक्यापोटी शुकदेव गोस्वामींकडून त्यांनी भागवताचं ज्ञान घेतलेलं आहे. आणि म्हणूनच श्रवणम म्हणजे परीक्षित महाराज, कीर्तनम म्हणजे शुकदेव गोस्वामी. मग त्यानंतरच स्मरणम पृथू महाराज, त्यानंतर प्रत्येकाचं उदाहरण दिलेलं आहे. ज्या दास्यम म्हणजे हनुमान, साख्यम म्हणजे अर्जुन, त्यानंतर प्रत्येकाचं अशा पादसेवनम, जे लक्ष्मीने भगवंतांचं पादसेवनम पाद्य पूजनम केलेलं आहे. प्रल्हाद महाराजांनी स्मरण केलेलं आहे भगवंतांचं अहोरात्र. मग जे नारायण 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 नारायण, की ज्या ज्या हिरण्यकश्यपूनी प्रल्हाद महाराजांना प्रत्येक दिवशी मरण यातना दिलेली आहे, पण म्हणून ते स्मरण सोडलेलं नाहीये भगवंतांचं. अहोरात्र भगवंतांचं स्मरण केले आणि त्याच प्रल्हाद महाराजांचा, त्याच भक्ताचं रक्षण करण्यासाठी त्या खांबातून प्रकट झालेले आहेत हो भगवंत नरसिंहाच्या रूपामध्ये. आणि म्हणूनच ते स्मरणम किती महत्वाचं आहे. अशा या सगळ्या सेवा आणि आत्मनिवेदनम, की तिथे बळी महाराजांनी आपलं 3रं पाऊल वामनांना सांगितलंय की माझ्या डोक्यावर ठेवा. आणि म्हणूनच अशा प्रकारे स्वतःला पूर्णपणे आत्मनिवेदनम केलेलं आहे आणि स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेलं आहे, शरण गेलेले आहेत भगवंतांना. अशा हे आत्मनिवेदनम, स्वतःला पूर्णपणे अर्पण केलेलं आहे भगवंतांना. अशा या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवेतून आपण भगवंतांना जाणू शकतो. आणि म्हणून या भक्तीचा जो मार्ग आहे हा अत्यंत सुखकारक आहे. मग तो का इतका सुखकारक आहे? कारण या भौतिक जगतामध्ये तो तो पुन्हा परत आणतच नाही, पण जी काही पाप केलेली आहेत त्या पापांचा सुद्धा ऱ्हास होतो. मग मनुष्य आहे, मनुष्य या सगळ्या भौतिक प्रकृतीमध्ये अनेक गोष्टींना अनुभवतोय आणि अनेक चुकीच्या गोष्टींच्या, चुकीच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करतोय. आणि मग आपण ज्या फलम, प्रारब्ध आणि अप्रारब्ध, मग जो कर्माची गुंतागुंत आपल्याला जाणायची आहे, मग त्या कर्माची गुंतागुंत मला वाटतं तुम्ही आधीच्या अध्यायांमध्ये काही जाणली असेल, की कशा प्रकारे हे कर्म आपल्याला पुढच्या जन्मात, जसं मी म्हटलं की ज्या ठिकाणी ज्या मृत्यू समयी भगवंता ज्याचं स्मरण केलं जातं तो पुढचा जन्म मिळतो, त्याचप्रमाणे आपल्याला काय जाणायचं आहे, तर कशा प्रकारे आपण ज्या विषयाला, एक सेकंद ना, मग या नवविध भक्तीच्या सेवांमधून भक्ती मार्गाचं ज्ञान घेणं आपल्याला कशा प्रकारे किती आवश्यक आहे याचं भगवंतांनी महात्म्य सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला या नवविध भक्तीच्या सेवांमधून भगवंताला जाणून घेता येतं. आणि आधीच्या अध्यायांमध्ये ज्या कर्माची गुंतागुंत, ज्या कर्माबद्दल मी सांगते, मग कर्म हेच मनुष्य जे काही कर्म करतो आहे त्या कर्माचेच फळ म्हणून जे काही तुम्हाला पुढचे जन्म मिळतायत, या 84 लक्ष योनींमधून जे जन्म मिळतायत, ही जी इच्छा भगवंतांनी दिलेली आहे, इच्छेची सूट दिलेली आहे, त्या कर्मामुळे आपल्याला पुढचे सगळे जन्म मिळतायत. आणि म्हणून त्या कर्मामध्ये मग या ठिकाणी मी एक
उल्लेख करू इच्छिते की मग प्रारब्ध अप्रारब्ध हे कुठेतरी आपल्याला पुढच्या टप्प्यांवर जाणता येईल. भक्ती रसामृत सिंधूमध्ये याचा उल्लेख केलेला आहे, जे नेक्टर ऑफ डिव्होशन, अमृत असा अविट अशा भक्तीच्या मार्गाबद्दल जेव्हा सांगितलंय की या भक्ती मार्गाचं इतकं महात्म्य आहे की जरी कुठली प्रारब्ध असतील, की मग ही प्रारब्ध आणि अप्रारब्ध म्हणजे काय, तर जे काही पूर्वजन्मीचं जे काही पाप केलेलं असेल तेही आपल्याला भोगायला लागतं. जे आपण म्हणतो ना की भोग भोगायचे ते चुकणार नाहीयेत, कारण जे काही कर्म केलेलं आहे, विकर्म केलेलं आहे, चुकीचं जे काही कर्म त्याचे भोग मात्र भोगायला लागतात. मग ते कसे, तर बीजम कुटम फलम. मग ते जरी कुठले काही काही कर्म की आधीच्या जे काही कर्म केली असतील ती वाईट कर्मांचं आपल्याला भोगायलाच लागतं. मग जी कर्म करणार आहोत त्याचंही भोगायला लागणार आहे, आणि जी काही कर्म पुढे जाऊन भविष्यामध्ये करणार आहोत त्याचेही भोग पुढे जाऊन भोगायला लागणार आहेत. परंतु भक्तीचा हा सुंदर मार्ग जेव्हा आपण अवलंबतो तेव्हा या सगळ्याचा ऱ्हास होऊ शकतो. या सगळ्यापासून मुक्ती मिळू शकते. या प्रारब्ध अप्रारब्ध या सगळ्यापासून आपल्याला कुठेतरी मुक्ती मिळू शकते. इतकं हे सुखकारक असं भक्तीचं ज्ञान आहे. ज्या आपण 8व्या अध्यायात बघितलं की योग मिश्र भक्ती भगवंतांनी सांगितली आहे, की कुठेतरी योगाच्या माध्यमातून, म्हणजे जेव्हा तुम्ही समाधीस्थ होता, ज्या ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण जेव्हा 6 अंगांनी भगवंत अष्टांग योगामध्ये आपण जाणले की समाधीचा जो टप्पा असतो त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये ज्या ओंकाराला आपण भगवंतांचं नामस्मरण करून आणि त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये आपण भगवंतांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आणि त्या त्या स्वरूपापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, तो न जाता मग मग ज्या अर्जुनाने मान्य केलेलं आहे की हे कठीण आहे हो, द्वापार युगामध्ये जिथे ते कठीण आहे तिथे कलियुगामध्ये सुद्धा ते ते योग साधना करणं हे मनुष्याला किती कठीण आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी या भक्तीचा सुलभ मार्गाचा आपल्याला इतकं सुंदर पद्धतीने ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून असा हा भक्तीचा मार्ग अत्यंत सुखकारक आहे. परंतु बघा, आडातच नाही ते पोहऱ्यात कुठून येणार हो. मग या भक्ती मार्गावरती का पुढे जात नाही आहोत, का प्रगत होत नाही आहोत? कारण आहे हो त्याला. कारण ज्यांची श्रद्धाच नाही. कारण मग पहिला टप्पा जिथे मी सांगितला की भक्तीचा पहिला मार्ग, पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. ती श्रद्धाच जर मनामध्ये नसेल तर पुढे जाणं हे कठीण होतं. आणि मग या भौतिक जगतामध्ये पुन्हा पुन्हा पुनरागमन होतं. म्हणून ती श्रद्धा पुढे नेण्यासाठी का 4 पावलं पुढे जातोय आणि 10 पावलं मागे येतोय, कारण मनात शंका आहे. मनात भगवंतांविषयी शंका आहे. या शंकेला मात्र कुठलंही उत्तर नाही. प्रश्नांना उत्तर आहेत, पण शंकेचं काहीच करू शकत नाही. या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न केला तर मात्र निश्चित शक्य आहे. आणि म्हणून ज्या भगवंतांना आपण मग जे ब्रह्मस्वरूपात जाणतात, परमात्मा स्वरूपात जाणतात आणि भगवान स्वरूपात जाणतात, हे तिन्हीही भगवंतांना जाणू शकतात, टप्प्याटप्प्याने जाणू शकतात. पण कुठेतरी श्रद्धा पाहिजे हो मनामध्ये. पहिला टप्पा हा श्रद्धा आहे आणि म्हणूनच या श्रद्धेनेच पुढे जाऊ शकतो. मग त्या श्रद्धेला पुढे नेण्यासाठी साधू संघ आवश्यक आहे. कारण नाहीतर ही भौतिक प्रकृती ही माया बसलेली आहे हो. तुम्ही जर स्वतःला त्या भक्ती मार्गावर जर तुम्ही ते ज्ञान प्राप्त नाही केलं, जर तुम्ही आपल्या आपल्या वेदांचा, आपल्या जे काही या भागवत, भगवद्गीता याचा जर पुढे जाऊन अभ्यास नाही केलात आणि तुम्ही जर इतकंच ज्ञान घेऊन ते सोडून दिलं, झालं मी भगवद्गीतेचा 18 दिवसाचा क्लास केलाय, संपलं, मला आता योग्य मार्ग मिळालेला आहे. हो, पण जगताय किती ती भगवद्गीता? हे ज्ञान पुढे कसं जाणार आहे? तर त्याच्यासाठी त्या ज्ञानाची निश्चित आवश्यकता आहे. त्या प्रगतीची निश्चित आवश्यकता आहे. नाहीतर ही मोहमाया आहे हो. त्रिगुणांचा प्रभाव आहे हो मनुष्यावरती. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंचा प्रभाव आहे आणि त्या कठपुतलीने ही मोहमाया नाचवतीये मनुष्याला. परंतु जर आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला मार्गक्रमण करायचं ठरवलं तर निश्चितच या सगळ्यापासून मुक्ती मिळू शकते. आणि म्हणून त्या श्रद्धेला साधू संघाची जोड पाहिजे, भजन क्रियेची जोड पाहिजे, तरच या अनर्थ निवृत्ती, तरच कुठेतरी आपण आपण प्रपंचात आहोत. मी म्हणतच नाही, मी कुणालाच म्हणत नाही की आपल्या सगळ्या गोष्टी टाळून तुम्ही इथे बसा, 24 तास तुम्ही देवळात बसा आणि तिथे नामस्मरण करा. नाही, भगवंत स्वतःच अर्जुनाला सांगतायत हो की तू युद्ध कर.
तू तुझं कर्म पार पाड, तू तुझ्या कर्मापासून पळू शकत नाहीस. तेच भगवंत सांगतायत. भक्तीच्या मार्गावर यायचंय, पण स्वतःच्या भौतिक स्वतःच्या कर्तव्यांची पूर्ती करूनही आपण ते करू शकतो. तर ते कसं करू शकतो हे पुढेही तुम्ही जाणणार आहात, की भगवंतांना प्रत्येक ठिकाणी मग सर्वम कृष्णार्पणम हो. जर त्या मार्गाने आपण गेलो, की जे काही आहे ते माझंय माझंय हेच राहिलो, तर तो मी अहम कुठेतरी कुठे जाणार आहे. पण हेच जर आपण ते भगवंतांसाठी केलं, म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, की जे तू कर्म करतो आहेस ते कर्म माझ्यासाठी कर. आणि ते म्हणजे काय हो, भक्तीचा मार्ग. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत, की निष्काम पद्धतीने, आणि म्हणून हे निष्काम कर्म सुद्धा अकर्माकडेच नेतंय, ते भक्तीच्या मार्गावरच पुढे प्रगती आणतंय. परंतु भगवंत तिथे हेही सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तब्येत बरी आहे तुमची? बरं नाही तुम्हाला? नाही ना माताजी, काही प्रॉब्लेम नाहीये. बरे आहात ना? थोडासा थ्रोट हे होत होता, ठीक आहे, ठीक थ्रोट आहे, पेन ठीक आहे आहे, बाकी. ठीक आहे. शक्य हो होत आहे हो ना माताजी, वाचायला? हो. नाही तर सांगा धन्यवाद मला. माताजी. हरे ओके. हरे कृष्ण. हो हरे हो कृष्ण. माताजी, नक्की. नाही नाही माताजी, होते होते नक्की. ठीक आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापलेलं आहे. मग आपल्याला 11व्या अध्यायात अर्जुनाने हाही प्रश्न भगवंतांना विचारलाय, की मग तुम्ही या भौतिक जगतामध्ये आणि तुम्ही जे काही या प्रकट झालेलं आहेत याच्यामध्ये, ह्याचं हे मला स्वरूप बघायचंय आणि तिथे आपल्याला विश्वरूप दर्शन दिसणार आहे. परंतु भगवंत सांगतायत, की मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापलेलं आहे. जिथे भगवंत पुढच्याही अध्यायात आपल्याला जाणायचंय, की ज्या ज्या भगवंतांचा आपण अंश आहोत, परमात्म्याचा आपण अंश आहे, त्या एका अंशाने भगवंतांनी हे सगळं विश्व व्यापलेलं आहे. हे सगळं चराचर ब्रह्मांड व्यापलेले, अशी अनेक ब्रह्मांड भगवंतांच्या श्वासांमधून तयार झालेली आहेत हो. आणि म्हणून भगवंत म्हणतात, सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. किती किती कॉन्ट्राडिक्टरी, किती बघा भगवंत सांगतायत, भगवंतांनी कुठल्याही प्रकारे लादलेलं नाहीये स्वतःला. ज्या अर्जुनावरही भगवंतांनी स्वतःला लादलेलं नाहीये. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की सर्व जीव माझ्या ठायी, या भगवंता या परमात्म्याचेच आपण अंश आहोत. परंतु जसं जसं आपण सांगतोय, की वडिलांमध्ये मुलाचे गुण दिसू शकतात का? तर हो, दिसू शकतात. कुठेतरी कॉन्ट्राडिक्टरी आहे. बघा, मुलगा हा वडिलांचा मुलगा म्हणून त्याच्यामध्ये ते गुण येऊ शकतात. परंतु आपण परमात्म्याचे अंश आहोत, तर आपल्यामध्ये परमात्म्याचे गुण येतील. पण परमात्म्यामध्ये आपण असू, हे आपण जाणणं किती चुकीचं आहे. आणि अशा कुठेतरी विचारांनी बरेच जण असतात आणि बरेच जणांचं हे अज्ञान आहे. कशा प्रकारे आपण पुढे ते जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत बघा, की हे सर्व जगत ज्यांनी समजून घ्यायचा नीट प्रयत्न करा, की परा अपरा ही शक्ती भगवंतांचाच भाग आहे. मग पराशक्ती ही आध्यात्मिक शक्ती आहे आणि अपराशक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे. ज्या कनिष्ठ शक्तीमध्ये आपण म्हणजे हे सारे जीव कुठेतरी उपभोग घेत आहेत या कनिष्ठ शक्तीचा. आणि म्हणूनच जे वडील मुलाचं मी उदाहरण दिलेलं आहे, त्या हा हा याचा मुलगा आहे. अरे हा याच्यासारखा दिसतो, म्हणजे कोणासारखा? तर वडिलांसारखा दिसतो. मग त्या वडिलांचे गुण त्या मुलामध्ये आलेले आहेत. पण याचा अर्थ असा नाही, की त्या मुलामध्ये, त्या वडिलांमध्ये सुद्धा मुलाचे तितकेच गुण असावेत. नाही, कारण बीज देणारे पिता हे भगवंत आहेत हो. आणि म्हणून भगवंत सांगतायत, की सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हे जाणण्याचा प्रयत्न करा. आणि अशा प्रकारे, म्हणून हे खूप सखोल आहे जे मी तुम्हाला सांगते, कारण हे तात्पर्य वाचा. म्हणून प्रत्येक या 9.4 मध्ये खूप सुंदर प्रकारे प्रभुपादांनी दिलेले आहे. आणि म्हणून आपल्याला जाणून घ्यायचे, की परमात्म्याचे आपण कशा प्रकारे अंश आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्व व्यापिनी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात. हे जाणून घ्या. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच भगवंत इथेच असं सांगतायत बघा, की सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता मी आहे, सर्व व्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. जसं कमळाचं पाणी, कमळाचं पान बघा, की त्याच्यावर पाण्याचा अंश आपल्याला भगवंत हे त्या कमळाच्या पानाप्रमाणे जशा प्रकारे या भौतिक प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, पण त्याच्यापासून अलिप्त आहेत या त्रिगुणांचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की जसा प्रबळ वारा वाहतो, मग कशा प्रकारे तो आकाशात विसावतो, तशा प्रकारे हे प्राणी मात्र, हे सर्व प्राणी भगवंतांमध्ये, कारण हे आकाश कुठेतरी लिमिट आहे त्या वाऱ्यासाठी, त्याच्या पुढे तर तो जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे हे प्राणी मात्र भगवंतांमध्ये विसावलेले आहेत. जसं तुम्ही आधी ऐकलंय, की मग भगवंत हे माळेप्रमाणे, माळेतला जो दोरा आहे ना, हे मणी भगवंत आधार आहेत. हा दोरा म्हणजे भगवंत आहेत, ज्या सगळ्यांना गुंफून ठेवलेलं आहे भगवंतांनी, आणि हा आधार प्रत्यक्ष भगवंत आहे. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. भगवंतांपासूनच या सृष्टीचं उगमस्थान आहे. बीज देणारे, मग ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे, पण ते कोण दुसरे निर्माता आहेत हो. बीज देणारे पिता हे प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, की मी सगळ्याची निर्मिती करून सुद्धा या सगळ्यापासून मी अलिप्त आहे. भौतिक प्रकृती, आध्यात्मिक भौतिक प्रकृतीबद्दल आपण इथे जाणतो आहोत. ज्या भौतिक प्रकृतीमध्ये हा जीव आहे, 84 लक्ष योनींमधून हा प्रवास करून करून जो निरनिराळ्या जन्मामधून निरनिराळ्या जन्म घेतो आहे, अशा या प्रकृतीमध्ये, कारण त्यांनी स्वतःला गुरफटून ठेवलेलं आहे या भौतिक प्रकृतीमध्ये. आणि म्हणूनच तो जर पराशक्तीचा भाग आहे, तर त्याला कुठेतरी आध्यात्मिक वाढ करायची, आध्यात्मिक प्रगती करायची, भक्ती मार्गावर स्वतःला प्रकट करायचं आहे, जिथे भगवंतांना जाणायचं आहे. आणि भगवंतांना जो जाणतोय, जन्म कर्मच मे दिव्यम, 4थ्या अध्यायात तुम्ही जाणलं, की जो भगवंतांना अजन्मा म्हणून जाणतो आहे, की या भगवंत हे प्रकट होत आहेत, प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. आणि जे कर्म, सगळं कर्म करून त्यापासून अलिप्त आहेत भगवंत. आणि म्हणूनच काय केलं नाहीये भगवंतानी. भगवंतानी नंदाच्या गायीचं रक्षण केलेलं आहे. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केले, अनेक असुरांचा वध केलेला आहे. असे भगवंत ज्यांनी काय कर्म केलेले नाहीये, पण हे सगळं कर्म करून सुद्धा भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. कुठल्याही त्रिगुणांचा प्रभाव नाहीये. भगवंत कुठेही त्याच्यापासून काही अपेक्षा ठेवत नाहीये. ते निरपेक्ष भावनेने, निष्काम पद्धतीने केलेलं कर्म आहे भगवंतांनी. आणि म्हणून आपण त्या 4थ्या अध्यायात जे जाणतो, निष्काम कर्म. आणि भगवंतांना ज्यांनी भगवंताला अजन्मा म्हणून जाणलेलं आहे, भगवंतांना कशा प्रकारे जन्म आणि कर्म भगवंतांचं जाणलंय, तो निश्चितच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. आणि म्हणूनच हे जाणणं किती महत्वाचं आहे. तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. हेच आपल्याला या भक्ती मार्गातून जाणून घ्यायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत अनासक्त आहेत. भगवंतांवर कुठल्याही या त्रिगुणांचा, भौतिक प्रकृती निर्माण केली आहे, म्हणून ह्या सत्व, रज, तम या कुठल्याही गुणांचा भगवंतांवर प्रभाव नाही. सर्व कर्म, कुठलीही कर्म भगवंतांना बद्ध करू. आपण का बद्ध होतोय? कारण कुठेतरी आपण याची अपेक्षा करतोय, आपण त्या कर्मात अडकतोय. हो, त्या कर्मापासून फळ पाहिजे आपल्याला. आणि म्हणून आपण ते निष्काम पद्धतीने भगवंतांसारखं जोपर्यंत करत नाहीये, तोपर्यंत ते कर्म आपल्याला बद्ध करतायत, त्या जीवाला बद्ध करताय या भौतिक जगतामध्ये. पण जर आपण या या बद्धतेपासून आपल्याला मुक्तता मिळवायची असेल, तर ते निष्काम पद्धतीने करणं, ते भगवंतांना अर्पण करणं, आणि त्या प्रकारे त्या कर्माच्या फळांना भगवंतांना अर्पण करणं हे किती आवश्यक आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग ते कर्म मात्र आपल्यालाही बद्ध करू शकणार नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत, ही भौतिक सृष्टी ही भगवंतांच्या अधीन आहे, भगवंतांच्या इच्छेने. मग जसं आपण म्हणतो, की एखाद्या जेल असतं, एखादी उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या कारागृहामध्ये एखादा सुपरवायझर येतो, किंवा एखादी राजा जेव्हा
तिथे त्या सुपरविजनसाठी येतो आणि तिथल्या त्या सगळ्या कारागृहाची तपासणी करत असतो, तेव्हा त्या कारागृहवासियांना काय वाटतं हो, तिथल्या त्या बंदीवानांना, गुन्हेगारांना वाटतं की हा आपल्यापैकीच एक आहे आणि तो इथेच राहणार आहे आपल्या बरोबर. पण तसं नसून तो सुपरवायझर तो स्वतःच्या इच्छेने तिथे आलेला असतो, ती तपासणी करायला, ते बघायला, त्या भौतिक सृष्टीला बघायला आलेला असतो. परंतु हे मात्र ते मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की भगवंतांच्या इच्छेने भगवंत येतायत, कारण भगवंत हे भक्त वत्सल आहेत हो. मग ज्या ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकतात, आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग या चारींमध्ये सुद्धा जो ज्ञानी आहे, तो भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो, कारण ते ज्ञान महत्वाचं आहे. आणि भगवंतांनी या ज्ञानाला खूप महत्व दिलेलं आहे. हे ज्ञान घेऊनच पुढे आपल्याला प्रगती करणं निश्चितच शक्य आहे. मह्याध्यक्षेण प्रकृतीः सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखाली या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या माझ्या मय्याध्यक्षेण, भगवंतांच्या अध्यक्षतेखाली या प्रकृतीची, मग ही भौतिक प्रकृतीला माता म्हटलेलं आहे. बीज देणारे पिता भगवंत आहेत हो. मग या भौतिक प्रकृतीला, कारण ती ती त्या भगवंतांच्याच अध्यक्षतेखाली या सगळ्याची निर्मिती केली जातीये आणि मग या सृष्टीची निर्मिती होतीये. पण अध्यक्षता कोणाची? तर भगवंतांची. भगवंत हे बीज देणारे पिता आहेत. आणि म्हणूनच वारंवार भगवंतांची, ज्या आधीच्या अध्यायात आपण बघितलं की ज्या ब्रह्मदेवाच्या एका दिवसातून सृष्टी प्रकट होते, तर रात्रीतून त्याचा ऱ्हास होऊ शकतो. अशा प्रकारे तो प्रलय आणि अशा प्रकारे ती निर्मिती होत असते. पण हे सगळं भगवंतांच्या नियंत्रणाखाली होते, हे आपल्याला जाणायचंय. पण हे कोण जाणू शकत नाहीयेत? अवजानन्ति मूढा मानुषीं तनुमाश्रितम् परं भावमजानन्तो मम भूत महेश्वरम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग याच्याही आधी भगवंतांनी सांगितलंय 6व्या अध्यायामध्ये, 7व्या अध्यायात, जिथे की 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाहीत. कोण मूर्ख, कोण लोक आहेत? मूर्ख, नराधम, राक्षस, आसुरी भावनेचे लोक आहेत. कारण ज्यांच्यामध्ये ती तामसी वृत्ती इतकी बळावलेली आहे, अशांना ज्ञानाच्या अभावी ते भगवंतांना कधीही जाणू शकत नाही. कारण भगवंत जेव्हा जेव्हा या सृष्टीमध्ये मानव रूपामध्ये येत आहेत, तेव्हा हा मूर्ख मनुष्य, ज्याला याचं ज्ञान नाहीये की भगवंतांचं जन्म कर्म तो जाणत नाहीये, तो भगवंतांना मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण झाल्यानंतर उपहास करतो. कारण हे भगवंत मनुष्यासारखेच येतात आणि मग पुन्हा त्यांची शक्ती म्हणून ते जेव्हा या सृष्टीतून जातात, तेव्हा ते एक शक्ती म्हणूनच जातात. अशा प्रकारे कुठेतरी ती कॉन्कॉक्शन्स असतात, कुठेतरी ती आयडिओलॉजी असते. कारण ते कुठेतरी अज्ञान असतं हो वेदांचा. कारण वेदांचा अंत भगवंत आहे हो. त्या वेदांचाच अभ्यास नसेल, भगवद्गीतेचा जाणलं नसेल, भागवताला जाणलं नसेल, तर मग कशा प्रकारे जाणू शकणार आहेत भगवंतांना? आणि म्हणून मग ते त्याचा उपहास केला जातो. आणि अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर, की जे बीज देणारे पिता भगवंत आहेत, त्यांचं दिव्य स्वरूप मात्र हा मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृती मोहिनीं श्रितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत, ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं, मग जे श्रद्धाच नाहीये बघा मनामध्ये, संशय मनामध्ये आहे, ती संशयी वृत्ती जर असेल, तर ती संशयी वृत्तीला ती माया लगेच खेचते हो. ती मोहमाया बसलेलीच आहे. कारण ही माया पण भगवंतांचीच निर्मिती आहे. ती तितकीच स्ट्रॉंग आहे.
भगवंतांनी आध्यात्मिक शक्ती पण केली आणि ही भौतिक शक्ती पण निर्माण केलेली आहे. पण भगवंत ज्ञान देणारे सुद्धा भगवंतच आहेत आणि भगवंतांनी म्हणून ते सूट दिलेली आहे. मग अध्यात्माकडे वळायचंय का अशा प्रकारे गोंधळून जायचंय, संशयामध्ये गोंधळायचंय? मग असे संशयी लोक मात्र त्या नास्तिक प्रकृतीकडे, नास्तिक विचारांकडे आकर्षित होतात. कारण ती मोहमाया लगेच गुरफटते त्यांना आणि ती आपल्या मोहजालामध्ये खेचून आणते. अशा या भ्रमित अवस्थेमध्ये त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप, त्यांची ज्ञान संस्कृती या सगळ्याचा पराभव झालेला असतो. कारण संशयी वृत्ती आहे, भगवंतांना जाणलेलंच नाहीये. भगवंतांचा उपहास केला जातोय, ज्या शिशुपालाचं आपण उदाहरण ऐकलं. मग अशांचा नाशच होतोय हो. आणि म्हणूनच अशा वृत्तीचा या सगळ्याचा पराभव होतो. मग कशा प्रकारे? मग जे भगवंतांना जाणतायत, जसं मी म्हटलं या भक्तीच्या मार्गावरती, मग या भक्तीच्या मार्गावरती येणारे महात्मे हे अत्यंत थोर महात्मे कशा प्रकारे असतात, ज्यांनी स्वतःला पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये झोकून दिलेलं आहे. त्या भावभक्ती आणि प्रेमभक्ती हो, प्रेम म्हणजे भगवंतांची मग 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 त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अजून प्रकार जाणता येतील. नेक्टर ऑफ डिव्होशन मध्ये, त्या भक्ती रसामृत सिंधूमध्ये आपण जाणतो की भगवंतांची एक नातं तयार केलं जातं आणि त्याच्याही पुढे जाऊन भगवंतांवर जे प्रेम करतात असे भगवंतांचे शुद्ध भक्त असतात. मग असे शुद्ध भक्त कोण आहेत? तर ते महात्मे आहेत. ज्या गोस्वामींना आपण बघतो की ज्या ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये जे गोस्वामी, मग ज्यांनी गो म्हणजे ज्या इंद्रियांचं, ज्या मनावरती अधित्व गाजवलेलं आहे, ज्यांनी त्याच्यावरती विजय मिळवलेला आहे, असे सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, रूप गोस्वामी, मग असे रघुनाथ भट्ट गोस्वामी आणि या सगळ्यांचं असे 6 गोस्वामी आहेत. त्या सगळ्यांना चैतन्य महाप्रभूंनी ही गोस्वामी पदवी दिलेली आहे. कारण ते सगळ्यांना या कृष्ण भावनेमध्ये प्रगत करण्याचा त्यांनी त्यांनी चंग बांधलेला आणि त्या मिशनवर त्या त्या गोष्टीला ते कुठेतरी पसरवत होते. कृष्ण भावनामृत असं जग निर्माण करायचंय त्यांना. आणि म्हणूनच ज्या प्रभुपादांनी ते मिशन पुढे नेलेलं आहे आणि अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंच्या या महामंत्राचं सर्वांनी जे जे सगळीकडे सगळीकडे स्प्रेड करतोय आपण, हा जी कृष्ण भावना सगळीकडे पसरवतो आहोत, कुठल्या माध्यमातून? तर या कृष्णाच्या हरे कृष्णांच्या महामंत्राच्या माध्यमातून ही कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये जागृत केली जाते. आणि म्हणून असे हे महात्मे, असे हे शुद्ध भक्त कोण आहेत? तर हे इथे दिसतायत आपल्याला ईश्वरपुरीचे हे भक्त आहेत. महात्मनस्तु मां पार्थ दैवी प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे शुद्ध भक्त ज्यांनी पूर्णपणे भगवंतांमध्ये स्वतःला विलीन केलेलं असतं आणि भगवंतांना पूर्णपणे ते पुरुषोत्तम आहेत, परमम दिव्य परम. आपल्याला पुढे जाऊन 11व्या अध्यायात अर्जुन स्वतः सांगतो परमधाम परम दिव्य, की जे काही आहे हे परमधाम, हे परम तत्व, हे सगळं तुम्ही आहात, पुरुषोत्तम. आणि ज्या भगवंतांना पुरुषोत्तम ज्यांनी जाणलेले आहे असे हे थोर महात्मे, जे आपल्याला चित्रात दिसत आहेत, ईश्वरपुरीचे माधवेंद्रपुरी असे हे शुद्ध भक्त यमुनेच्या काठी हे नामस्मरण करत बसलेले होते आणि तिथे एक बालक आला हो, आणि त्या बालकाच्या कमंडलूमध्ये दूध होतं. त्या बालकाने सांगितलं माधवेंद्रपुरींना की तुम्ही भुकेले आहात, तुम्हाला माझ्या आईने हे दूध आणून दिलेलं आहे. कारण माधवेंद्रपुरी तहान भूक पूर्ण विसरलेले असतात आणि ते पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये रममाण झालेले असतात. आणि तसा तो कमंडलू बघून माधवेंद्रपुरी म्हणतात की कसं काय तुमच्या आईला कळलं हो मी उपाशी आहे? मग तो बालक सांगतो की माझ्या आईला कळतं की या या भागामध्ये जे कोणी उपाशी असतील ते कुणालाही उपाशी राहू देत नाही आणि म्हणून तिने हे दूध तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. आणि मग ते दूध, त्या कमंडलूतलं दूध माधवेंद्रपुरी घेतात आणि मग तो बालक माधवेंद्रपुरींना सांगतो की तुम्ही हे हे जे पात्र आहे दुधाचं हे मात्र टाकू नका, नाही तर माझी आई मला ओरडेल. तुम्ही हे पात्र असंच ठेवा, मी हे नंतर परत घेऊन जाईल.
आणि त्या कमंडलीतील दूध माधवेंद्रपुरी घेतात आणि तोपर्यंत तो बालक तिथून गेलेला असतो. त्यानंतर रात्र होते तरी तो बालक परत येत नाही. मग माधवेंद्रपुरी निद्रिस्त होतात तिथेच आणि झोप लागल्यानंतर त्यांना त्यांच्या त्यांच्या मनामध्ये मग त्यांच्या स्वप्नामध्ये त्यांना हा बालक दिसतो आणि तो बालक सांगतो, "मी माझं नाव गोपाल आहे आणि मी तुझीच वाट बघत होतो आणि तू आता इथे आलेला आहेस, तर तू मला मी झाडाझुडपांमध्ये मी कुठेतरी अडकलेलो आहे, तर तिथून माझी सुटका कर. माझ्या अंगाला दाह होतोय, माझ्या अंगाला काट्यांचा दाह होतोय, मला चंदनाचा लेप लाव. मला खूप भूक लागलेली आहे, तर तू मला नैवेद्य दाखव. मला मला तू अन्न अर्पण कर." हे सगळं तो बालक भगवंत माधवेंद्रपुरींना स्वप्नामध्ये येऊन प्रचिती कुठेतरी त्यांना प्रचिती येते आणि त्यांना तिथे दृष्टांत दिलेला आहे भगवंतांनी आणि मग माधवेंद्रपुरी खडबडून जागे होतात आणि त्यांना खूप गिल्टी वाटतं मनामध्ये, की मी भगवंतांकडून सेवा करून घेतली. आणि असे हे भगवंत, असे हे गोपाल स्वरूपामध्ये आणि मग जे काही त्यांच्या डोक्यात आठवत होतं, की कुठे भगवंतांनी सांगितलंय, त्या त्या सगळ्या गावकऱ्यांना तिथल्या गोळा केलं त्यांनी आणि मग त्या झाडाझुडपांच्या त्या जागेपर्यंत जाऊन तिथे श्रीनाथजींची ती मूर्ती आणि ती दुसरी तिसरी कुठली नसून नाथद्वारची श्रीनाथजींची मूर्ती आहे. मग ती माधवेंद्रपुरींनी तिथून काढली, त्याचं व्यवस्थितपणे त्याची प्रतिष्ठापना केली आणि ते आज देऊळ म्हणून जे नाथद्वारचं देऊळ आहे, श्रीनाथजींचं ते देऊळ आपण बघतो आणि अशा प्रकारे हे माधवेंद्रपुरींचं इतकं सुंदर असं भक्ती, इतकी शुद्ध भक्ती, की भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिलेला आहे. अशा प्रकारे आपण या थोर महात्म्यांविषयी, की अशी ही भक्ती इतकी थोर आहे, इतकी शुद्ध भक्ती आहे. अशा या भक्तीमध्ये तहान भूक विसरून गेलेले असतात भक्त आणि ते भक्त त्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले असतात. ते कशा प्रकारे पोहोचतात? सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत मला वंदना करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्याला चित्रात दिसतायत आपले श्रीला प्रभुपाद, शुद्ध भक्त, कमळाच्या पानाप्रमाणे कुठलाही प्रभाव मग ज्या हिप्पींमध्ये राहिले, ज्या अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या लोकांमध्ये राहिले, तरी त्यांच्यावर कुठलाही प्रभाव नव्हता. पण त्यांनी प्रत्येकाच्या हृदयामध्ये कृष्ण भावना जोपासलेली आहे, कृष्ण भावना निर्माण केलेली आहे. अहो, ज्या परदेशामध्ये जिथे कृष्णही माहित नाही, महाभारत काय झालं होतं माहिती नाही, तिथल्या युवकांमध्ये त्यांनी कृष्ण भावना खूप खूप संकटानं तोंड दिलेलं आहे हो. पण आपलं आपलं मिशन सोडलेलं नाहीये. कारण मनामध्ये कोण होतं? कृष्ण होते. बरोबर कोण होतं? कृष्ण होते. कृष्ण भावना मनामध्ये होती. आणि असे हे भक्त, शुद्ध भक्त करतायत. सततम कीर्तयन्तो माम, सतत भगवंतांचं नामस्मरण करतायत. दृढ निश्चयाने प्रयत्न करीत मला वंदन करीत भक्तिभावाने माझी उपासना करतायत. अशा या संकीर्तनाचं आपण महत्व बघितलं 6व्या अध्यायात, की कशा प्रकारे मनपरिवर्तन, मग आजूबाजूला काही वाईट विचारांचे व्यक्ती असतील तरी या नामस्मरणाने, कीर्तनाने सगळं धुवून निघेल, त्यांची पाप सुद्धा धुवून निघतील. आणि म्हणूनच अशा या कीर्तनाचा महिमा हा खूप अगाध आहे. अशा या भक्तीच्या मार्गावरती येण्यासाठी या सततम कीर्तयन्तो माम, भगवंतांचं हे स्मरण केलं पाहिजे. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम ओंकारं मृक्साम यजुरेवच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. हे आपल्याला दिसतंय, हे विश्वरूप दर्शन दिसतंय. आणि या सगळ्यामध्ये आपण जेव्हा हे दर्शन, आपण जेव्हा 11व्या अध्याय तुम्ही कराल, तेव्हा तुम्हाला संपूर्ण चराचर हे भगवंतांमध्ये समाविष्ट झालेलं दिसेल, की सगळे देव, ऋषी, नाग आणि अत्यंत सगळ्याचं दर्शन तुम्हाला भगवंतांमध्ये होणार आहे. आणि अशा या भगवंत असे हे सृष्टीचे पिता, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, आधार भगवंत आहेत. ज्या माळेचा दोरा, जसं मी म्हटलं, की ज्या माळेला आधार दिलेला आहे, त्याचप्रमाणे आपण आश्रित आहोत आणि भगवंत आपले आधार आहेत. आणि म्हणूनच शुद्धीकर्ता ओंकार, ज्या ओंकारापासून त्या ओम मध्ये भगवंत आहे, ज्या पुढे जाऊन 17व्या अध्यायात आपण ओंकाराला जाणणार आहोत. अ उ म, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष विष्णू आहेत.
मग या गोस्वामींनी विष्णू आणि ओंकाराला वेगळं जाणलंच नाही हो, एकरूप जाणलं की विष्णू म्हणजेच ओंकार आहे. आणि म्हणूनच भगवंत हे ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही आहे. अशा या वेदांचा अंत म्हणजे प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि भगवंत प्रत्यक्ष स्वतःचा महिमा वर्णन करताना सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी दोन्ही वाचू ना. हा, दोन्ही वाच. मीच ध्येय, पोषणकर्ता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी विजयी मीच आहे. 9.19 हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोय. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत म्हणजे चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच भगवंत हे पोषण करता आहेत, हे साक्षी, हे निवास, आश्रयस्थान आहेत, अत्यंत जिवलग मित्र. मग भगवंत हे भक्तवत्सल आहेत हो. जसं मी म्हंटल की मग कुठलेही कार्य करण्यासाठी भगवंतांना गरज नाहीये सृष्टीमध्ये येण्याची किंवा इथे अवतरित होण्याची, पण भगवंत भक्तांचा सहवास भगवंताला प्रिय आहे. जे गोविंद आहेत, ज्या गायींचा सहवास भगवंतांना, मग त्या गायींनी भगवंतांवर तितकंच प्रेम केलंय जितकं भगवंतांनी गायींवर केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना गोविंद म्हटलेलं आहे. आणि असे हे भगवंत जे सगळ्यांचे लाडके आहेत, जे प्रलय सर्वांचा आधार, मग उत्पत्ती आणि प्रलय भगवंतांपासून आहे, आधार भगवंता आहेत, भगवंत आहेत, विश्राम स्थानही भगवंत आहे, असं अविनाशी बीज हे भगवंतांपासूनच आहे. आणि मग पुढे जाऊन आपल्याला सूचक अभिव्यक्तीमध्ये जाणायचंय की उष्णता मग भगवंतांपासूनच, ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण अनेक सूर्य, मग 1000 सूर्य आकाशामध्ये उगवतील इतकी उष्णता, इतकं तेज भगवंतांमध्ये आहे. ज्या गोलक वृंदावनाचं आपण वर्णन ऐकतो तिथे कुठल्याही सूर्यचंद्राची गरज नाहीये, जी कुठल्याही उष्णतेची, कुठल्याही इलेक्ट्रिसिटीची, बल्ब ट्यूबची गरज नाहीये. जिथे जे काही चैतन्य आहे ते भगवंतांपासून आहे आणि भगवंतांमध्ये ही शक्ती सामावलेली आहे. मग वरुण राजा हे सुद्धा भगवंतांच्या आदेशावरूनच ते पाऊस पाडतात आणि थांबवितातही, पाडवितातही. अशा प्रकारे हे तत्व भगवंतांचंच आहे. मूर्तिमंत मृत्यू ही भगवंतांपासूनच आहे. आणि या सगळ्या सूचक अभिव्यक्तीमध्ये आपण जाणायचे की मग यम, हा मृत्यू देणारा यम सुद्धा भगवंतांचाच पासून आहे. की हे जे काही मग ज्या भौतिक प्रकृतीची निर्मिती, आध्यात्मिक प्रकृतीची आणि या सगळ्याचा प्रलय आणि आविष्कारही भगवंतच करतायत. ही मोहमाया ही भगवंतांचीच आहे. म्हणून सत आणि असत या सगळ्याची निर्मिती ही भगवंतांपासूनच आहे. आणि हे भगवंतांमध्येच स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे दोन्ही कृष्ण माताजी. हो माताजी. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझे पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. 9.21 याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्मांचे म्हणजे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय भोग प्राप्त करतात एक त्यांना पुन्हा पुन्हा केवळ मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे एक कृष्ण. सेकंद द्या मला. हरे कृष्ण. एक सेकंद द्या मला फक्त. आणि म्हणूनच वेदाध्ययन करणारे, मग जे कोणी पुण्यकर्म करतात
मग जसं मी म्हटलं की निष्काम करणं हे कर्म केलं जातं तेव्हा कर्माच्या फळांचा उपभोग घेतला जात नाही. कर्माच्या फळांना अपेक्षा केली जात नाही. पण जे कोणी पुण्य कर्म करतायत, मग त्यातही आपण जे सकाम कर्म करणारे लोक बघतो, की जे वेदांचं अध्ययन करतायत, यज्ञ, याग, आहुती करतायत, सोमरसाचं पान करून म्हणजे ते पुण्य कर्म करण्याचा की इथे दान दिलंय, तिथे दान दिलंय, अशा प्रकारे पुण्य कर्म करून कुठेतरी इंद्र स्वर्गलोक मिळतोय त्यांना. पण तो स्वर्गलोक कितपत टिकणार आहे? तिथे जे पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा आपल्याला या भौतिक जगतामध्ये परतावं लागतं. तिथे उपभोग घेतला जातो. जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय, की "तू आनंद नाही असं का म्हणतोय दुसऱ्या अध्यायामध्ये? तुला आनंद का वाटत नाही? कारण जरी तू या युद्धामध्ये जिंकलास, तरी तुला काय करायचंय? पृथ्वीवरती राज्य करायचंय आणि जरी तू या युद्धामध्ये मारला गेलास, तरी तू पुण्यकर्म करतोयस. तू अधर्माविरुद्ध युद्ध करतोयस. त्यामुळे तुला स्वर्गप्राप्ती होणार आहे. आणि या स्वर्गप्राप्तीमुळे तिथे तुला दिव्य भोग उपभोगायला मिळणार आहेत. तिथे तुला स्वर्ग सुख मिळणार आहे उपभोगायला. त्यामुळे भगवंत म्हणतात ते पुण्य कर्म तुम्ही केल्यावर निश्चित तुम्हाला ती प्राप्ती होईल इंद्रलोकाची, स्वर्गलोकाची. परंतु काय ते पुण्य कर्म क्षीण झाल्यावर काय? कुठेतरी पाप पुण्याची तिथे पण गणती केली जाते हो. ते पुण्य जेव्हा क्षीण होईल तेव्हा निश्चित पुन्हा उलटून ती सायकल पुन्हा खाली येते हो. चढतीये ती चढावरती जातीये पुण्याच्या मार्गावरून वर. पण पुन्हा ती खालीही येऊ शकते. कारण जेव्हा ते पुण्य क्षीण होतं, तेव्हा ते पुन्हा जसं चक्र बघा हे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि म्हणूनच ज्या भौतिक जगतामध्ये पुन्हा त्या चक्रामध्ये अडकलं जातं. अशा प्रकारे म्हणून भगवंतांनी याचं ज्ञान दिलेलं आहे. अन्यन्य अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी जेव्हा 6व्या अध्यायात अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे, की मग ज्यांचं ज्यांचं अयशस्वी होतं किंवा जे कुठेतरी अर्ध्यावरच हे गोष्ट सोडतात किंवा जी काही सिद्धी प्राप्त करायची असते किंवा त्यांचं जे काही ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा असते, ते कुठेतरी त्यांचं त्या जन्मात अर्ध्यावरच सुटलं, तर यांचं काय होतं? हे जेव्हा भगवंतांना अर्जुनाने विचारलं, तेव्हा अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं आहे, की अर्जुनाने विचारलं, की यांचं काही वाईट होत नाही. कारण काय? कारण भगवंत त्यांच्या भक्तीचं रक्षण करतायत हो. जर 40% या जन्मामध्ये केलेलं पुण्य असेल, तर पुढचा जन्म घेतल्यानंतर 41व्या टक्क्यापासून सुरुवात करता येते. कारण भगवंत त्या भक्तीला जपतायत हो. आणि म्हणून अशांना श्रीमंत घराण्यात जन्म मिळतो किंवा आध्यात्मिक घराण्यामध्ये जन्म मिळतो आणि निश्चितच त्यांचं काहीही नुकसान होत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, दिव्य स्वरूपाचं चिंतन करतात, त्यांच्याकडे मग भगवंत भक्तांचं रक्षण करतातच आहे हो. पण जे कुठेतरी अर्धवट राहिलं असेल, ते सुद्धा भगवंत त्यांच्याकडे परत आणून देतायत. आणि म्हणून भगवंत इथे सांगताहेत, की जे काही उणं आहे तेही मी त्यांना देतो. जसं LICची जाहिरात करतो आपण, योगक्षेमम वहाम्यहम, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. आणि म्हणूनच भगवंत या भक्तीचं नंतरही रक्षण करतात हो. जे काही पुण्य कमवलेलं या जन्मात ते निश्चितच व्यर्थ नाही. म्हणून जितकं सत्कर्म करू चांगलं कर्म करून, निष्काम पद्धतीने कर्म करून आपल्या पदरामध्ये ते त्याचं योग्य पद्धतीने त्याचं दान घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. निश्चितच भगवंतांना त्याची काळजी आहे. कारण भगवंत हे भक्तवत्सल आहे. भगवंत हे भक्तांचं रक्षण करतायत आणि निश्चितच त्या भक्त भगवंतांसाठी विशेष आहेत. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः ते अपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेय जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता चुकीचा मार्ग शब्द किंचित खटकेल कुणाला, तर तिथे आपण म्हणू शकू की काही त्रुटी असतात त्या त्या आराधनेमध्ये. तर काय त्रुटी असू शकतात? ज्या 3ऱ्या अध्यायात, 4थ्या अध्यायात आपण जाणलं, की जे काही यज्ञ केले जातात हे विष्णूंनाच अर्पण केले जातात. देवी देवतांची पूजा केली
केली जाते. पण जसं आपण म्हणतो की शाळेचे प्रिन्सिपल असतात सगळ्यात उच्च स्थानावरती, तसं विष्णूंना हे स्थान दिलेलं आहे. आणि म्हणूनच जे काही यज्ञ याग केले जातात वरुण राजांना प्रसन्न करण्यासाठी आणि कुणालाही या देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ याग केले जातात. आणि म्हणून भगवंत म्हणतायत ते योग्य पद्धतीने विधीपूर्वक जर केले, श्रद्धापूर्वक जर केले, तर निश्चितच ती श्रद्धा भगवंत याचीही काळजी घेतायत की ती श्रद्धा भगवंत दृढ करतात त्या देवी देवतांवरची. कारण या देवी देवता भगवंतांसाठी कुठेतरी खास आहेत, कारण त्या भगवंतांच्या अतिशय निकट आहेत. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ही ही पूजा, हे जे काही यज्ञ आहे ते विधीपूर्वक योग्य पद्धतीने करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मग देवी देवता नाही तरच प्रसन्न होतील जेव्हा तुम्ही कृष्णाला ते अर्पण कराल. आणि म्हणून विष्णूंचं हे जे कृष्ण रूप आहे आणि त्यांना जेव्हा सगळं अर्पण केले जातात यज्ञ याग, तेव्हा त्यांच्यापासूनच या सगळ्याची जी काही प्राप्ती होत असते, जी काही वरुण राजा देत असतो, पर्जन्य देत असतो, हे सगळं भगवंतांपासूनच आलेलं आहे. आणि म्हणूनच ते वस्तुतः भगवंतांचंच पूजन केलं जातं आणि त्या पद्धतीने भगवंतांकडूनच त्याची प्राप्ती केली जाते. परंतु कुठेतरी काही वेळेला त्याच्यामध्ये त्या त्रुटी राहून जाण्याची शक्यता असते. यान्ति देवव्रता देवान् पितृद्यान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजी हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेत, जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील, जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड ना, एक सेकंड. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील, जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात. मग आपण जे बघतो की ज्या प्रकारे देवी देवतांची जे पूजा करतायत मग पुण्यकर्म कमवण्यासाठी, कारण कुठेतरी अपेक्षा आहेत, मला हे मिळालं, मी वरुण राजाची पूजा करतोय म्हणजे मला पर्जन्य, मला पावसाची प्राप्ती झाली पाहिजे, मी दुर्गा मातेची पूजा करतोय, मला शक्ती प्राप्त झाली पाहिजे, मी गणपतीची पूजा करतोय, मला बुद्धी प्राप्त झाली पाहिजे, सरस्वतीची पूजा करतोय, ज्या ज्ञानाची आपण प्राप्ती करतो. अशा प्रकारे आपण प्रत्येक वेळी मग जे कोणी सकाम पद्धतीने ती पूजा करतायत त्यांना देवतांमध्ये जन्म मिळेल. जे भूत आणि आत्मा, मग जे आपण विकर्म करणारी, जसं आपण कर्म, अकर्म आणि विकर्म यातला फरक बघितला, जे विकर्म करतायत मग कुठेतरी जे काळी जादू आणि जे काही कुठल्याही चुकीच्या पद्धतीने ती पूजा केली जाते, भूत प्रेत, भूत प्रेताची आणि आत्म्याची पूजा करतात, त्यांना त्या प्राण्यांमध्ये, त्यांना नरक योनींमध्ये जन्म मिळतो. जे पूर्वजांची पूजा करतात त्यांना त्या योनींमध्ये जन्म मिळतो. आणि म्हणूनच ज्यांना की भूत आत्मा या सगळ्यावर कुठली तरी ती जादू करून आणि कुठल्या तरी त्या शक्तीने अशा त्या पूजा केल्या जातात, ते कुठेतरी चुकीच्या मार्गाने केलं जातं. आणि म्हणून ते कुठेतरी त्या ज्ञानाने पछाडलेले असतात, त्या प्रकारचं ज्ञान त्यांना असतं, मग तोच जन्म त्यांना मिळतो. आणि मग जे माझी उपासना करतात, जे भगवंताची उपासना करतात, त्यांना निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. मग इतकं कठीण आहे का हो भगवंतांची पूजा करणं? तर नाही हो, भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्ती परुतम मश्नामी प्रयतात्मनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला एकच फोन फक्त घेऊ द्या. चलो, क्षमस्व.
तर अशी ही उपासना करणं, भगवंतांची उपासना खूप कठीण आहे का हो? करायला नाही. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, "पत्रम पुष्पम फलम तोयम." मग एखादी पान, एखादी फळ, एखादी फूल किंवा पळीभर पाणी सुद्धा भगवंतांना प्रेमाने आणि भक्तीने अर्पण केलं, तर भगवंत हे भक्तीचे भुकेले आहेत हो. मग हे 56 भोग दाखवले जातायत नैवेद्य भगवंतांना. हे खूप चांगली गोष्ट आहे. कारण भगवंतांना अर्पण केल्याशिवाय जो नैवेद्य मग भगवंतांनी आपल्याला जे आधीच्या अध्यायांमध्ये सांगितलंय, की जो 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 जे व्हेजिटेरियन आहेत किंवा जे शाकाहारी पदार्थ खात आहेत, मांसाहार करणं तर निषिद्ध मानलंय. जे 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, की मांसाहार करू नये, जुगार खेळू नये, मद्यपान करू नये आणि परस्त्रीशी संबंध ठेवू नये. अशा प्रकारे ह्या सगळ्याला निषिद्ध मानलेलं आहे. परंतु जरीही आपण शाकाहारी अन्न खातो, तरी ते जर भगवंतांना अर्पण न करता खाल्लं, ते निश्चितच पाप मानलं जातंय आणि म्हणून भगवंतांना ते अर्पण करणं हे निश्चितच एक कृतज्ञता म्हणून असते. परंतु तरीही भगवंत सांगतायत, ज्यांची परिस्थिती नसेल, मग अगदी गरीबातला गरीब मनुष्य असेल, की ज्याच्याकडे काही नाहीये खायला, त्याने एक पळीभर पाणी जरी भगवंतांना भक्ती रूपाने अर्पण केलं, तरी ते भगवंतांपर्यंत पोहोचतंय. आणि भगवंत निश्चित त्याचा स्वीकार करतायत. कारण भगवंत भावाग्रही जनार्दन आहेत हो. मग ज्या विदुरांच्या पत्नीने भगवंतांचं स्वागत केलं, भगवंत विदुरांच्याकडे गेले होते आणि कारण दुर्योधनाने भगवंतांना बोलवलेलं, पण दुर्योधन भगवंतांना माहिती आहे की ती कपटी आहे आणि त्याचं उद्दिष्ट काय असेल, म्हणून भगवंत विदुराच्या घरी जातात आणि विदुराच्या घरी गेल्यानंतर तिथे विदुराची पत्नी दरवाजा समोर असते आणि तिथे त्यांचं स्वागत विदुराची पत्नी करते, कारण विदुर नसतात घरामध्ये. तेव्हा विदुराची पत्नी भगवंतांकडे बघत राहते आणि त्यांच्या भक्तीमध्ये इतकी रममाण होते, की त्यांना तिच्या भगवंतांना बघण्यामध्ये आणि त्यांचं दर्शन घेण्यामध्ये ती इतकी गुंतून जाते, की जेव्हा त्यांचं स्वागत करणं किंवा त्यांना काय अर्पण करावं, ती अगदी हरखून जातं तिचं मन आणि त्या हरखलेल्या मनामध्ये ती भगवंतांना जे केव्हा फळ अर्पण करते, तेव्हा ती त्या केळाचं साल काढते आणि ते साल भगवंतांना देते आणि ते केळ फेकून देते. परंतु तरीही भगवंत त्या स्वालाचा सुद्धा स्वीकार करतायत. कारण ते भक्तिपूर्वक असं त्यांना अर्पण केलेलं असतं. पूर्णपणे भक्तीने ओतप्रोत असतं हो, कारण त्याच्यामध्ये ती प्रेमभक्ती असते आणि ती भावना अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणूनच भगवंत हे भक्तीचे, प्रेमाचे भुकेले आहेत. आणि म्हणून भगवंतांना जर हे अगदी एक तुळस जी भगवंतांना प्रिय आहे, तुळशीचं पान आपण प्रत्येक नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवतो, कारण भगवंतांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच भगवंतांना एखादी फळ, एखादी पान, एखादी फूल आणि पळीभर पाणी जरी भगवंतांना मनापासून प्रेमाने अर्पण केलं, तरी ते भगवंतांपर्यंत पोहोचतं आहे. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. एक 5 मिनिटात आपला अध्याय संपेल ना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतो, तसे तू जे काही तपस्या करतो, ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी जे सांगितलं बघा, ज्या नवविध भक्तीच्या सेवा सांगितल्यास आणि त्याबरोबरच ज्या निष्काम कर्माला आपण बघितलं, की जे निष्काम पद्धतीने मग ज्या कर्माच्या फळाची अपेक्षा तू ठेवू नकोस, तर तू जे काही खातोयस, जे काही अर्पण करतोयस, दान करतोयस, ते तू जी काही तपस्या ती मला अर्पण कर आणि हे मला पूर्ण आपण म्हणून सर्वं कृष्णार्पणम, जी काही सेवा करतो, जे काही आपण खातोय, जे काही कमवतोय, जे काही भगवंतांच्या कृपेने आहे, ही जी कृतज्ञता आहे ना, ही कृतज्ञता, हे ग्रॅटिट्यूड खूप महत्वाचं आहे हो. आणि भगवंत तेच सांगतायत आणि म्हणूनच ते मला म्हणून अर्पण करावे. सम्मोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहे, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो, तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारले मग. मग जो ब्रह्म म्हणून मानतायत, परमात्मा म्हणून मानतायत का भगवान रूपाला जाणतायत, भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. कुणाशीही पक्षपात भगवंत करत नाहीयेत. सर्वांना भगवंत सारखेच आहेत. भगवंतांना सर्वजण सारखेच आहेत. पण भक्त मात्र भगवंतांसाठी विशेष आहे. ज्या सुदामाला भगवंतांनी
कशा प्रकारे त्यांच्या पादपूजा केलेली आहे आणि त्यांची सेवा केलेली आहे. कारण तो सखा भगवंतांचा त्यांच्या इतका निकट होता, कारण त्यांच्या भावनेमध्ये कुठल्याच गोष्टीची त्याला अपेक्षा नव्हती. फक्त कृष्णमय होतं त्याचं मन. आणि म्हणूनच जो भक्तिभावाने भगवंतांना स्वीकारलेला आहे, जो भक्तिभावाने भगवंतांचा सखा आहे, ज्या अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं, की "तू माझा मत्सर करत नाही, तू माझा प्रिय सखा आहे म्हणून मी हे तुला ज्ञान देतो आहे." आणि अशा या सख्याबद्दल भगवंत सांगतायत, की तो माझ्या ठायी स्थित आहे आणि भगवंत सुद्धा त्या भक्ताच्या ठायी स्थित आहे. असे हे भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष आहेत. मग ज्या शबरीचं उदाहरण आपण भगवंत प्रभू रामचंद्रांच्या काळात, की त्या शबरीनी बोरं उष्टी करून दिली, तरी भगवंतांनी, प्रभू रामचंद्रांनी ती अत्यंत किती आनंदाने त्याचं सेवन केलेलं आहे. कारण तिथे त्यांचं प्रेम, त्या शबरीची माया, प्रेम आणि इतका तो भाव त्याच्यामध्ये ओतप्रोत भरलेला होता. अपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यग् वसितो विसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्तीने सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या मृगारींचं आपण उदाहरण घेतलं, मग ज्या मृगारींना आपण बघितलं, की त्यांनी जरी अर्धमेलं असं केलं होतं प्राण्यांना आणि तशा प्रकारे ते स्वतःचं उपजीविका करत होते. पण नारद मुनींनी जेव्हा त्यांना सांगितलं, की "हे तू काय करतोयस? हे अत्यंत घृणास्पद कृत्य आहे." तेव्हा जेव्हा त्यांना ती उपरती झाली आणि त्यांनी जेव्हा भक्ती मार्गाचा मार्ग स्वीकारलेला आहे, तर म्हणूनच तिथे त्यांचे मृगारी ऋषी झालेले आहेत. तसेच आपल्याला हे जगाई-मदाई दिसतायत, जे चैतन्य महाप्रभूंच्या काळात, मग हे जगाई-मदाई अत्यंत वाईट कृत्य करणारे होते दोघंही जण आणि अत्यंत मलिन असं घाणेरडं कृत्य करणारे. परंतु या मद्यपान करत असत, परस्त्रींची संलग्नता होती. परंतु अशा या जगाई-मदाईंना त्यांच्या मनामध्ये नित्यानंद प्रभूंनी कृष्ण भावना कुठेतरी जागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु अशा प्रयत्नामध्ये जगाईला, मग एका भावाला ते कळतं, परंतु दुसऱ्या भावाने तिथे नित्यानंद प्रभूंना त्याच रागामध्ये, कारण त्याला ते मान्य नसतं, म्हणून त्यांच्या डोक्यावर त्यांनी काळी ठिक्कर मारून एका मातीचा तुकडा मारून फेकलेला आहे. आणि ते बघून चैतन्य महाप्रभू, एका वैष्णवाचा अपमान मात्र कोणीही सहन करू शकत नाही आणि असा हा वैष्णवाच्या अपमानाला क्षमा नाही. आणि तिथे चैतन्य महाप्रभूंनी स्वतःच सुदर्शन चक्र काढून ते अ, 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 त्यांच्यावरती सोडतात, जगाई-मदाईंवर, त्यांच्या एका भावावरती. परंतु मग दुसरा भाऊ ज्याला उपरती झालेली आहे, तो चैतन्य महाप्रभूंना शरण जातो आणि म्हणतो, "माझ्या भावाला तुम्ही क्षमा करा." आणि ज्या नित्यानंद प्रभूंनी सुद्धा चैतन्य महाप्रभूंना शांत करण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून मग त्यांना क्षमा दिलेली आहे. कारण ज्या ज्या जगाई-मदाईंनी इतकं वाईट कृत्य केलं, तरी स्वतःला जर त्यांनी भक्ती भावनेमध्ये जर त्यांनी स्वतःला वाहून घेण्याचा प्रयत्न केला, मार्गक्रमण केलं, तर निश्चितच ते पुन्हा त्यांना संत, मग ते संतांच्या मार्गावरती निश्चितच येऊ शकतात. भगवंतांपाशी निश्चितच ती क्षमा भावना आहे. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वन् शान्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि घोषणा कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी का विशेष आहे, कारण त्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. जे प्रल्हाद महाराजांचं अतिशय सुंदर उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे, की ज्यांनी ज्यांनी अहोरात्र भगवंतांचं स्मरण केलेलं आहे, त्यांना हिरण्यकश्यपूनी त्यांच्या वडिलांनीच इतक्या मरण यातनातून घातलेलं आहे, परंतु भगवंत आहेत आणि ते माझे रक्षण करणार आहेत, ही दृढ भावना मनामध्ये होती आणि म्हणूनच त्या दृढ भावनेने ते अत्यंत मनापासून भगवंतांचं स्मरण करत होते आणि म्हणूनच ते इतके नीतिमान आणि इतकी त्यांनी मनःशांती, इतकं स्थैर्य प्राप्त, स्थिता धीर मुनी. ज्या दुसऱ्या अध्यायात आपण प्रल्हाद महाराजांचं उदाहरण घेतो, आगीत टाका, गरम तेलात टाकलेले, राक्षसांमध्ये दिलेल्या उंच दोरीमध्ये, उंच डोंगरावरून दरीत कोसळलेले आहेत, तरी पण त्यांचं रक्षण भगवंतांनी केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी ज्या हिरण्यकश्यपूचा वध करून, नरसिंहाचा अवतार करून
म्हणून त्या प्रल्हादाचं रक्षण केलेलं आहे. तो प्रल्हाद नावाच्या भक्ताचं या नरसिंहांनीच रक्षण केलेलं आहे आणि म्हणूनच या प्रल्हादाचा नाश झालेला नाहीये. भगवंत सांगतायत की तू दृढ भावनेने म्हणून ते युद्ध तू कर, तू युद्ध कर आणि निर्भय होऊन हे युद्ध कर. ती घोषणा कर की मी हे युद्ध करणार आहे. कारण भगवंत भक्तांचा नाश होऊ देत नाही आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी निश्चितच प्रिय असतात, विशेष असतात. माम हि पार्थ व्यपाश्रित्य येपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पृथ्वीच्या पुत्रा जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य म्हणजे व्यापारी, तसेच शूद्र म्हणजे कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण आधीच्याही अध्यायात बघितलंय की कुठल्याही जन्माचे असू दे, कुठल्याही ज्या वर्णाश्रम पद्धतीला आपण जाणलेलं आहे की कुठल्याही वर्णाचे, मग तो ब्राह्मण, क्षूद्र, क्षत्रिय आणि वैश्य असू दे, चारीही त्या वर्णाचे लोक निश्चितच पूर्णपणे भगवंतांना प्राप्त करू शकतात. कारण भगवंतांपाशी कुठलाच भेदभाव नाही. जे भगवंतांचा आश्रय घेत आहेत आणि म्हणूनच चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये हरिदास ठाकूर यांना सुद्धा कुठल्याही जन्माचे, कुठल्याही जातीचे असू दे, परंतु ते शुद्ध भक्त म्हणून जाणलेले आहेत चैतन्य महाप्रभूंनी. कारण त्यांनी मग 3 लाख वेळेला नामस्मरण केल्याशिवाय ते अन्न पाणी ग्रहण करत नसत इतके शुद्ध भक्त. मग ज्या हरिदास ठाकूरांच्या नुसत्या थोड्या सहवासाने ज्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे आणि त्या वेश्येला उद्धार झालेला आहे वेश्येचा, अशा प्रकारे या शुद्ध भक्तांचं आपण वर्णन ऐकलेलं आहे आणि म्हणून ते कुठल्याही वर्णाचे असले तरी ते भगवंतांना प्राप्त करून सर्वोच्च स्थानाची प्राप्ती करू शकतात. कारण का? कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, मन्मना भव मद्भक्तो मध्या जिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव महात्मानं मत्परायणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 2 हात तिसरं मस्तक हो भगवंतांच्या चरणी ठेवा. सदैव माझं मन्मना भव मद्भक्तो, की तू तुझं मन आणि बुद्धी माझ्यापाशी एकाग्र कर. माझा भक्त हो आणि मला नमस्कार कर. भगवंतांना काहीही दुसरं नकोय. भगवंत भक्तीचे भुकेले. जी काही भक्ती कराल ती मनापासून शुद्ध, जे नामस्मरण कराल, जे चॅन्टिंग करता, जी जपमाळ तुम्ही करता, जे माळ ओढता, तेव्हा पूर्णपणे त्या भक्तीमध्ये खूप कठीण आहे हो, खूप कठीण आहे या प्रपंचामध्ये. कारण आपलं मन इतकं, जसं आपण 6व्या अध्यायामध्ये म्हटलंय, अर्जुनाने सांगितलंय की मनापेक्षा दुसरा वैरी कोण नाही हो. प्रल्हाद महाराज सांगतायत, बाहेर कुठे वैरी शोधताय, मनच तुमचं मोठं वैरी आहे हो. मग त्या मनाला कुठेतरी एकाग्र करायचंय आणि भगवंतांच्या नामस्मरणामध्ये गुंतवायचंय. आणि म्हणून जेव्हा ते मन आणि बुद्धी भगवंतांपाशी एकाग्र कर आणि त्यांचं चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर. जे काही नमस्कार करशील तो श्रद्धेने, 2 हात तिसरं मस्तक, की ते भगवंतांपाशी अर्पण कर. की ती प्रार्थना कर. वंदनम म्हणून जे आपण म्हणतो की अर्चनम वंदनम, की वंदन करणं. मग भृगु महाराजांचं उदाहरण आहे की वंदन करण्यामध्ये त्यांनी त्या वंदनातून भगवंतांना अर्पण केलेलं आहे, की भगवंतांची भक्ती अर्पण केलेली आहे भगवंतांना. आणि म्हणून वंदन करणं आणि म्हणून तू माझं पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच माझी प्राप्ती करू शकशील आणि मला प्राप्त होशील. आणि म्हणूनच मग पुन्हा उठून या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये यावं लागणार नाही. आणि म्हणून त्या मन आणि बुद्धीला कुठेतरी एकाग्र करून भगवंतांची उपासना कर, पूजन कर, हे भगवंत सांगत आहेत. असं हे सुंदर भक्तीचं ज्ञान भगवंतांनी आपल्याला दिलंय. खूप सुंदर असा अवीट भक्तीचा मार्ग आपण जाणतो आहोत. या 9व्या अध्यायातून आपण तेच जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इति नवमोऽध्याय समाप्तः. असा हा सारांश दिलेला आहे आणि भगवंत प्रत्यक्ष या भक्तीविषयी भगवंतांनी आपल्याला वर्णन करून सांगितलेलं आहे. कुणालाही काही प्रश्न असतील, मी रेकॉर्डिंग थांबवते आणि कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चितच सांगा, तुम्ही विचारू शकता.